नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मॅथ्स क्लासरूममध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी वाघ, श्री वसंतराव जयवंतराव देशमुख हायस्कूल कोल्हापूर. आज आपण या व्हिडिओमध्ये 8th मॅथ्समधील सेकंड चॅप्टर पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल कंटिन्यू करीत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये दी प्रॉपर्टी ऑफ दी अँगल्स मेड बाय टू पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल म्हणजेच करस्पॉन्डिंग अँगल, अल्टरनेट अँगल आणि जे इंटेरियर अँगल्स तयार होतात त्याच्या प्रॉपर्टीज काय आहेत त्याच्याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सो लेट्स गेट स्टार्टेड. ओके स्टुडंट्स, प्रॉपर्टीज ऑफ अँगल्स फॉर्म्ड बाय टू पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल हे पाहण्यापूर्वी आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच या अगोदरच्या प्रॅक्टिस सेटमध्ये तुम्ही काय शिकलात पहा की जेव्हा दोन लाईन्सना एखादी तिसरी लाईन इंटरसेक्ट करते वेगवेगळ्या पॉईंटमध्ये तेव्हा त्या तिसऱ्या लाईनला आपण ट्रान्सव्हर्सल असं म्हणतो. मग या दोन लाईन पॅरलल असो किंवा नसो, इथे हे जे सुट्टे 8 कोन तयार होतात त्यानुसार आपण अँगलचे 3 टाईप्स पाहिले. म्हणजे अँगलच्या पेयर्सचे 3 टाईप पाहिले. पहिला करस्पॉन्डिंग अँगल, दुसरा अल्टरनेट अँगल आणि तिसरा इंटेरियर अँगल. आता इथं फक्त या दोन लाईन्स पॅरलल दिलेल्या आहेत. मग पॅरलल्स असतील तर त्यामध्ये काय प्रॉपर्टी असते ती चेक करायची आहे. त्यापूर्वी पुन्हा एकदा करस्पॉन्डिंग अँगल कोणते, अल्टरनेट कोणते आणि इंटेरियर कोणते याची थोडीशी रिव्हिजन घेऊ. आपण इथं पाहिलं या फिगरमध्ये तर एचा करस्पॉन्डिंग अँगल ई येतो, बीचा करस्पॉन्डिंग अँगल एफ येतो आणि सीचा जी आणि डीचा एच असे करस्पॉन्डिंग अँगलच्या 4 पेयर्स आपल्याला या फिगरमध्ये दिसतात. सेम वे इंटेरियर अँगल जर पाहिले तर सीचा एफ आणि डीचा ई असे 2 इंटेरियरचे पेयर्स होतात. आणि जर अल्टरनेट पाहिले तर अल्टरनेटमध्ये 2 वेगवेगळ्या प्रकारे इंटेरियर अल्टरनेट आणि एक्सटेरियर अल्टरनेट पाहिलं. म्हणजेच आतल्या आत अल्टरनेट पाहायचं असेल तर डीला एफ आणि सीला ई या 2 पेयर होतात. आणि बाहेरच्या पाहायच्या असतील तर एला जी आणि बीला एच अशा अल्टरनेट अँगलच्या 4 पेयर पाहिल्या. म्हणजेच आपण टोटल यापूर्वी पाहत असताना करस्पॉन्डिंग अँगलच्या 4 पेयर्स, इंटेरियर अँगलच्या 2 पेयर्स आणि अल्टरनेट अँगलच्या 4 पेयर्स पाहिल्या. आता या पेयर पाहत असताना आता यांची प्रॉपर्टी समजावून घ्यायची आहे. आता एक हा समजा अँगल जो बी आहे, सपोज दिस अँगल इज 50 डिग्री. आपण इमॅजिन करून चालूया. याचा अर्थ हा डी अँगलसुद्धा 50 डिग्री असेल कारण तो व्हर्टिकली अपोजिट अँगल आहे. मग हा 50 आल्यामुळे हा एफसुद्धा 50 येत असतो. तीच आपली प्रॉपर्टी सांगते करस्पॉन्डिंग अँगलची प्रॉपर्टी. कारण करस्पॉन्डिंग अँगल हे इक्वल असतात, कॉन्ग्रंट असतात. मग हा 50 झाल्यामुळे साहजिकच आहे इथला एचसुद्धा अँगल 50 होईल. म्हणजे हे 4ही अँगल 50चे झाले. म्हणजे उरलेले आहेत. आता ए आणि बी हे लिनियर पेअर करतात. यांच्यामध्ये लिनियर पेअरची जोडी तयार झालेली आहे, लिनियर पेअर झालेले आहेत. म्हणजेच हा 50 असेल तर हा 180 - 50 म्हणजे हा 130 येईल. सेम वे हा 130 येणार. मग याचा करस्पॉन्डिंग हा 130 किंवा याचा अपोजिट हा 130. म्हणजे जेव्हा 2 पॅरलल लाईन्स अँड 1 ट्रान्सव्हर्सल अशी जेव्हा फिगर असते त्यावेळी जरी आपल्याकडे 8 वेगवेगळे कोन तयार झाले तर त्या 2च प्रकारचे अँगल होतात. मग त्यावरून आपली प्रॉपर्टी काय ठरते यासाठी इंडिव्हिज्युअल एक आपण फिगर बघूया. आपण आता या फिगरचा जर स्टडी केला तर आपल्याला इथं 2 पॅरलल लाईन्स दिसतात, लाईन पी क्यू अँड लाईन आर एस. and here line AB is the transversal. मग इथं करस्पॉन्डिंग अँगलच्या पेयर कोणत्या? अँगल AMQ याला करस्पॉन्डिंग पेयर होते अँगल MNS या पद्धतीनं. म्हणजे उजवीकडला वरचा आणि हा उजवीकडचा वरचा. दुसरी पेयर जर घ्यायला गेलो आपण तर AMP म्हणजे डावीकडचा वरचा, त्याची करस्पॉन्डिंग पेयर MNR हा अँगल होतो. सेम वे दुसरा QMN उजवीकडचा खालचा अँगल घेतला आहे. मग इथं घेत असताना SNB ही पेअर होणार. नंतर डावीकडचा खालचा जर घ्यायचा असेल तर अँगल PMN याला करस्पॉन्डिंगची पेअर असेल RNB. म्हणजे अशा पद्धतीने या 4 पेअर, या अँगलचा करस्पॉन्डिंग हा, याचा करस्पॉन्डिंग हा, सेम वे याचा हा आणि याचा हा. मग हे 4ही पेअर ज्या असतात ते जर लाईन पॅरलल असतील तर कॉन्ग्रंट असतात अशी ही प्रॉपर्टी सांगते. लाईन पॅरलल असो अथवा नसो ते करस्पॉन्डिंग अँगल असणारच आहेत. मात्र जेव्हा लाईन्स पॅरलल असतात तेव्हा ते अँगल congruent असतात. That is means the property of corresponding angle says that if two lines are parallel then the pair of corresponding angles
आर कॉन्ग्रुएंट टू इच अदर. म्हणून ह्या ज्या चार पेअर आहेत ते इथे या लाईन पॅरलल असल्यामुळं याच्या दरम्यान आपण हे कॉन्ग्रुएंटचं साईन लिहिलेलं आहे. हे कॉन्ग्रुएंट आपण तेव्हाच लिहू शकतोय जर या लाईन पॅरलल असतील तर. लाईन पॅरलल नसतील तर या पेअर आहे अशा राहणार आहेत चार, फक्त त्या इक्वल असणार नाहीत किंवा त्या सांगता येणार नाहीत. म्हणजे लाईन पॅरलल असतील तर करस्पॉन्डिंगमध्ये येणाऱ्या सगळ्या पेअर ह्या कॉन्ग्रुएंट असतात. ही पहिली प्रॉपर्टी झाली. सेम वे दुसरी प्रॉपर्टी पाहिजे आपल्याला अल्टरनेट अँगलची. अल्टरनेटच्या सुद्धा चार पेअर तयार होतात. म्हणजे इंटेरियरमध्ये याला हा अँगल होतो आणि याला हा होतो. म्हणून आपण या अँगलचं नाव घेत असताना अँगल PMN आणि त्याचा अल्टरनेट होतो MNS, म्हणजे हा आणि हा अँगल होतो. तसंच याला हा अँगल होतो QMN आणि त्याला MNR हा अँगल होतो. आणि बाहेरच्या पेअर पाहत असेल तर या अँगलला हा अँगल अल्टरनेट होतो. म्हणजे AMP त्याला BNS किंवा SNB असं म्हणू शकतो आपण. आणि या अँगलला हा अँगल अल्टरनेट होतो. म्हणजेच अँगल AMQ त्याचा अल्टरनेट अँगल RNB. हे दोन अँगल म्हणजे अशा पद्धतीनं अल्टरनेटच्या सुद्धा चार पेअर तयार होतात. या अगोदरच्या प्रॉपर्टीमध्ये आपण असं पाहिलं की जर लाईन पॅरलल असतील तर करस्पॉन्डिंग अँगलच्या ज्या पेअर्स असतात त्या कॉन्ग्रुएंट असतात. अल्टरनेट अँगलच्या पेअर्ससुद्धा कॉन्ग्रुएंटच असतात. म्हणजे आपण आत्ता इथं ज्या चार पेअर्स पाहिल्या त्यासुद्धा कॉन्ग्रुएंट आहेत. म्हणजे इंटेरियर अल्टरनेट अँगलच्या दोन पेअर, एक्सटेरियर अल्टरनेट अँगलच्या दोन पेअर ह्या सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. ह्या लाईन पॅरलल आहेत म्हणून हे कॉन्ग्रुएंट, अन्यथा आपण सांगू शकत नाही. याचा अर्थ सगळ्याच पेअर कॉन्ग्रुएंट असतात असं नाही आहे. करस्पॉन्डिंग अँगलच्या पेअर्स कॉन्ग्रुएंट असतात, तसं अल्टरनेट अँगलच्या पेअर्स कॉन्ग्रुएंट असतात. मात्र इंटेरियर अँगलमध्ये तसं नसतं. मग अल्टरनेट अँगलची आपण प्रॉपर्टी सांगत असताना असं सांगायचं आहे, इफ टू लाईन्स आर पॅरलल देन दी अल्टरनेट अँगल्स दॅट इज मीन्स दी पेअर ऑफ अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट टू इच अदर. आणि अशाच प्रकारे आपण जी लास्ट प्रॉपर्टी पाहणार ती म्हणजे प्रॉपर्टी ऑफ इंटेरियर अँगल्स. इंटेरियर म्हणजे एकाच बाजूचे असतात ते. याला हा असतो म्हणजे अँगल QMN याला अँगल MNS या पद्धतीने सांगायचं. किंवा हे डावीकडले दोन ही पेअरसुद्धा इंटेरियरचे होते म्हणजे PMN आणि MNR या पद्धतीने ही पेअरसुद्धा काय होते इंटेरियरचे होते. मग या इंटेरियरच्या या ज्या दोन पेअर होतात त्या इक्वल नसतात. याचं आणि याचं मेजरमेंट इक्वल नसतं. मात्र त्या दोघांची जर बेरीज केली तर ती 180 येते. दॅट इज मीन्स दी सम इज 180. सो दॅट अँगल इज नोन ॲज सप्लिमेंटरी अँगल्स. म्हणजे करस्पॉन्डिंग इक्वल अँगल होतात, अल्टरनेट इक्वल होतात, पण इंटेरियर इक्वल नाही होत. त्या दोघांची जर बेरीज केली दॅट इज मीन्स दी सम ऑफ दी इंटेरियर अँगल्स इज इक्वल टू 180 डिग्री. त्यामुळे ही प्रॉपर्टी थोडीशी वेगळी आहे. अशा पद्धतीनं आपण या तीन प्रॉपर्टी पाहिलेल्या आहेत. पण हे केव्हा जर त्या लाईन्स पॅरलल असतील तर. आता यावर आधारित जी काय प्रॅक्टिस सेटमध्ये एक्झाम्पल्स आहेत ती पाहूया. ओके, फर्स्ट क्वेश्चन काय पहा, चूज दी करेक्ट अल्टरनेटिव्ह. त्यामधला एक क्वेश्चन घेतलेला आहे. इन द ॲडजॉइनिंग फिगर लाईन M पॅरलल टू लाईन N. M ही लाईन Nला पॅरलल दिलेली आहे. अँड लाईन P इज द ट्रान्सव्हर्सल. ही लाईन P जी आहे ती ट्रान्सव्हर्सल आहे. बाकी लाईनवरचे कोणताही पॉईंट आपल्याला दिलेला नाही आहे. फाइंड X. Xची व्हॅल्यू फक्त फाइंड आउट करायला सांगितलं आहे. आपल्याला हा अँगल X दिलेला आहे, हा अँगल 3X आहे. हे दोन अँगल जर आपण ऑब्झर्व केले तर आपल्या लक्षात येईल की हे अँगल म्हणजेच इंटेरियर अँगल्स आहेत. मग आत्ताच आपण जी प्रॉपर्टी शिकलो की जर अँगल इंटेरियर असतील तर ते इक्वल नव्हे तर ते सप्लिमेंटरी असतात. म्हणजे त्यांची बेरीज 180 असते. कारण इंटेरियर अँगलची प्रॉपर्टी येते. म्हणून आपण आता हे ऑब्जेक्टिव्ह आहे, तुम्ही डायरेक्ट आन्सर लिहू शकताय. पण हाच क्वेश्चन विचारला तर प्रेझेंटेशन कसं असतं हे समजण्यासाठी थोडंसं एक उदाहरण सोडवूया. आपल्याला इथं ज्या लाईन्स पॅरलल दिलेल्या आहेत त्या पहिल्यांदा लिहितो. हिअर जी लाईन M आहे ती आपल्याला पॅरलल दिलेली आहे लाईन Nला. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हा अँगल X आणि जो 3X ॲक्च्युली इथं जर त्या साईड्सवर लाईन्सवर जर पॉईंट्स दिले असते तर त्या अँगलचे नावं लिहिले असते. आपण दिले नाही त्यामुळे आपण डायरेक्ट लिहूया. देअरफॉर अँगल X आणि 3X हे जे झाल्यात ह्या दोघांची जी बेरीज होणार आहे ती 180 होणार आहे. कारण ह्याला लिहित असताना आपण म्हणू इंटेरियर अँगल असल्यामुळे ही सप्लिमेंटरी आहेत असं आपण याला कारण द्यायचं. आता हेच आपण जर सॉल्व्ह करत गेलो तर X प्लस 3X म्हणजेच 4X होईल. 4X इज इक्वल टू 180 होईल. याचा अर्थ X फाइंड आउट करायचा असेल तर 180 अपॉन 4 म्हणजेच आपण तो जर भाग लावला 4 1 जार 4 4 4 जार 16 4 2 जार 4 5 जार 20 म्हणजे 45 ही Xची व्हॅल्यू मिळेल. म्हणजेच आम्हाला X अँगल हा 45 डिग्रीचा मिळेल.
आम्हाला क्वेश्चनमध्ये तेवढंच विचारलं आहे की एक्सची व्हॅल्यू किती, जी 45 डिग्री असेल. जर आम्हाला या अँगलचे मेजरमेंट्स विचारले असते तर हा एक्स अँगल 45 म्हणून सांगायचा आणि हा 3x अँगल म्हणजे 3 × 45 जो काय 135 येईल त्या पद्धतीने आपण तो सांगू शकतो. परंतु जर तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह असेल तर डायरेक्ट लिहा, अदरवाईज असं प्रेझेंटेशन तुम्हाला जमायला हवं. तसं लक्षात येण्यासाठी अजून एक अशाच पद्धतीचं उदाहरण पाहू. इन द ॲडजॉइनिंग फिगर लाईन ए अँड बी आर पॅरलल. ही लाईन ए आपल्याला दिलेली आहे, याच्या व्हर्टिकल 2 लाईन दिसतात ह्या डायगोनली. ही लाईन ए अँड बी आर पॅरलल टू इच अदर. लाईन एल इज द ट्रान्सव्हर्सल असं सांगितलं आहे. फाइंड द मेजर्स ऑफ अँगल एक्स वाय झेड युझिंग द गिवन इन्फॉर्मेशन. आपल्याला इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. इन्फॉर्मेशन म्हणजे हा अँगल फक्त 105 डिग्रीचा दिला आहे. यावरून एक्स वाय झेड याचे अँगल शोधायचे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने जा. आपण सिरियली जर शोधायचं असेल तर 105 वरून पहिला एक्सची व्हॅल्यू काढू, एक्सवरून वायची काढू, वायवरून झेडची काढा, अदरवाईज यावरून झेडची काढली तरी चालते, काही अडचण नाही. म्हणजे आता आपण सुरुवातीला जी माहिती दिल्या तिथंपासून सुरुवात करू. आपल्याला त्या 2 लाईन्स पॅरलल दिलेल्या आहेत त्यामुळे आपण ते सुरुवातीला लिहायचं आहे. हियर जी लाईन ए आहे ती पॅरलल आहे लाईन बीला. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो हा 105 डिग्री आणि हा एक्स डिग्री हे 2 करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. मग करस्पॉन्डिंग अँगल नेहमी इक्वल असतात. त्यामुळे आपण म्हणायचं आहे जो अँगल एक्स असेल तो डायरेक्ट 105 डिग्री लिहायचा. कारण हे जे अँगल आहेत ते म्हणजे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. करस्पॉन्डिंग अँगल असल्यामुळे ते इक्वल असतात, कॉन्ग्रंट असतात. त्यामुळे हा 105 असला तर हा सुद्धा 105 डिग्री असेल. आपण आता एक्सवरून डायरेक्ट वाय लिहू शकतो. हे अपोजिट अँगल्स असतात. 2 लाईन जेव्हा एकमेकांना इंटरसेक्ट करतात तेव्हा अपोजिट अँगल तेवढ्याच मापाचे असतात. हे आपण 6वी-7वीला शिकलो आहे. म्हणजे हा 105 असेल तर हा सुद्धा 105 डिग्रीचाच असेल. अल्सो आपण म्हणू अँगल जो वाय आहे तो इक्वल असेल अँगल एक्सला, म्हणजे तो सुद्धा 105 डिग्री येणार. आता हा एक्सला इक्वल का आला, कारण हे व्हर्टिकली अपोजिट अँगल्स आहेत. याला आपण कारण देत असताना व्हर्टिकली अपोजिट अँगल्स अशा पद्धतीने इथं कारण देऊया. म्हणजे एक्स मिळाला, वाय मिळाला. आता वायचा आणि झेडचा जर विचार केला तर आपण वायवरून डायरेक्ट नाही झेड काढू शकत, कारण वायचा एक्सटेरियर इंटेरियर अल्टरनेट पाहिला तर तो 105 येतोय. वाय चालला असता म्हणजे एक्सवरून वाय काढायच्या ऐवजी 105 वरून वाय शोधला तरी चालतो. एखाद्याने डायरेक्ट वाय अँगल वाय इज इक्वल टू 105 डिग्री आणि अल्टरनेट अँगल लिहिलं तरी चालतं. पण आता हा झेड शोधत असताना आपण एक काम करूया. हे जे 2 अँगल आहेत त्यांच्यामध्ये लिनियर पेअर झालेले आहेत, म्हणजे रेषीय जोडीतील कोण ज्याला म्हणतो, ही एकच लाईन तयार झालेली आहे. म्हणजे हे 2 अँगल मिळून 180 यांची समेशन होणार. म्हणून आता ते शेवटी लिहायचं आहे. नाव म्हणूया आपण अँगल जो झेड आहे प्लस तो 105 डिग्री घेतला की या दोघांची जी सम होते ती 180 डिग्री होते. म्हणजे आपण आत्ता ज्या प्रॉपर्टी शिकलो त्याच प्रॉपर्टीनं सगळं वापरलं असं नाही आहे. तिथं फक्त आपण एकदाच ती प्रॉपर्टी वापरली, बाकीचे जे आहेत ते आपण बेसिक प्रॉपर्टी वापरल्यात. म्हणजे अपोजिट अँगल सेम असतात किंवा लिनियर पेअरमधले अँगल हे सप्लिमेंटरी असतात, म्हणजे त्यांची पेअर 180 असते. तो नियम इथं वापरतोय. त्यामुळे इथं कारण देणार आहोत आपण अँगल्स इन लिनियर पेअर. म्हणजे 7वीपासून आपण जे शिकलेलं आहे त्यासुद्धा इथं प्रॉपर्टी वापरतोय. अँगल्स इन लिनियर पेअर. लिनियर पेअरमधले जे अँगल्स असतात त्याची बेरीज 180 असतात. त्यामुळे आपण जर अँगल झेड शोधायचा असेल तर इथं हा 105 राईट साईडला गेल्यानंतर सबट्रॅक्ट होईल, म्हणजेच -105 डिग्री होईल. म्हणजेच अँगल झेडचं जे मेजरमेंट मिळणार आहे आपल्याला ते 75 डिग्री मिळेल. अशा पद्धतीनं आपण इथं तिन्ही अँगलची मेजरमेंट शोधली. अँगल एक्स मिळाला 105, वाय मिळाला 105, फक्त झेड जो मिळालेला आहे तो 75 डिग्रीचा मिळालेला आहे. तर तुम्ही हे डायरेक्ट उत्तर लिहित असताना अशा पद्धतीनं मांडणी करण्याची जी सवय आहे ती लावून घ्यायची. आपल्याला 9th आणि 10th स्टँडर्डमध्ये जेव्हा M2 सारखा प्रकार असतो तिथं आपल्याला रिझन्स द्यायचे असतात, थेरम असतात. त्यावेळी अशी जी कारणं असतात ती कारण लिहिण्याची आपण आत्तापासूनच सवय लावायची आहे. आता अशाच प्रकारची पुढची उदाहरणं पाहू. नेक्स्ट क्वेश्चन काय पहा. इन द ॲडजॉइनिंग फिगर लाईन P अँड लाईन Q आर पॅरलल. लाईन P पॅरलल टू लाईन Q. ह्या लाईन P आणि Q पॅरलल आहेत. ॲज वेल ॲज लाईन L पॅरलल टू लाईन M. ही लाईन L आणि M सुद्धा पॅरलल आहे. अँड फाइंड द मेजर्स ऑफ अँगल A, B अँड अँगल C युझिंग द मेजर्स ऑफ गिवन अँगल्स अँड जस्टिफाय युअर आन्सर्स. आपल्याला इथं पॅरलल लाईनच्या 2-2 पेअर दिल्यात. या पण लाईन पॅरलल आहेत आणि या पण पॅरलल आहेत. मग आपण आपल्या सोयीनुसार एकावेळी एक तर ही पेअर पकडायची अथवा ही पेअर पकडायची आणि ट्रान्सव्हर्सल त्याला अनुसरून पकडावी लागेल.
म्हणजे समजा मला ए अँगल फाइंड आउट करायचा आहे, तर AT आणि ए इथं दोन अँगल बघत असताना या दोन उभ्या आहेत त्या पॅरलल लाईन समजणार, एल ही त्याची ट्रान्सव्हर्सल कन्सिडर करायला हवी. ज्यावेळी आपण अँगल ए आणि बीचा विचार करतोय त्यावेळी अँगल एल पॅरलल लाईन एल पॅरलल लाईन एम समजायची आणि त्याला क्यू ही ट्रान्सव्हर्सल समजणार. ज्यावेळी बी आणि सीचा विचार करणार तेव्हा ह्या उभ्या लाईन पॅरलल असतील आणि एम ही त्याची ट्रान्सव्हर्सल. या पद्धतीने आपण ती फिगर बघायची. आता ही जी खूण केलेली आहे ती ए जवळ हवी होती, अनावधानाने इथं झालेली आहे. आता आपण पहिल्यांदा हे ज्या लाईन्स पॅरलल दिल्यात ते लिहूया आणि एक एक अँगल शोधत जाऊया. म्हणजे सुरुवातीला आपण इथं काय लिहितोय पहा, हियर लाईन जी पी आहे ती पॅरलल आहे लाईन क्यूला. ऑल्सो जी लाईन एल आहे ती सुद्धा पॅरलल आहे लाईन एमसाठी. आता पहिल्यांदा आपण ए आणि AT या दोन अँगलचा विचार केला तर हे इंटेरियर अँगल येतात. मग इंटेरियर अँगल हे इक्वल असतात, सप्लिमेंटरी असतात, म्हणून इथं लिहायचं आहे देअरफॉर म्हणायचं अँगल ए प्लस AT. इथं जर पॉईंट्स दिले असते तर आपण त्या अँगलचं नाव लिहिलं असतं, आपण डायरेक्ट लिहायचं आहे. आता इथं अँगल ए प्लस AT दॅट इज मीन्स 180 बिकॉज दीज अँगल्स आर इंटेरियर अँगल्स. अगदी डीपमध्ये लिहिणार असाल तर दी प्रॉपर्टी ऑफ इंटेरियर अँगल्स असं लिहिलं तरी चालेल. आता हाच ए फाइंड आउट करायचा असेल तर प्लस AT राईट साईडला शिफ्ट करूया. देअरफॉर अँगल ए किती मिळेल 180 मायनस AT. सो वी गेट अँगल ए इज इक्वल टू 100 डिग्री. या पद्धतीने आपण अँगल ए मिळवला. म्हणजे हा 80 असल्यामुळे हा आपल्याला 100 अंशाचा मिळाला. आता ए मधून बी मिळवत असताना आपल्याला तो डायरेक्ट नाही मिळणार, त्यासाठी एचा अपोजिट अँगल मिळवायला पाहिजे आणि त्यावरून आपण हा बी अँगल मिळवायला पाहिजे. कारण याचा जर करस्पॉन्डिंग घ्यायचं असेल तर इथं काहीतरी लिहायला पाहिजे. तर सपोज इथे एखादा अँगल आपण स्वतः नाव दिलं डी, सपोज हा डी अँगल आहे जो एचा व्हर्टिकली अपोजिट आहे, म्हणजे ए वरून डी काढू आणि डीच्या साह्यानं बी आपण काढला तरी चालेल. म्हणजे हा डी इथं घेऊया आणि त्याच्या आधारे किंवा आपण डायरेक्ट जर इथं डी घेतला, कारण ह्या डी वरून बी घेत असताना कारण देण्याला आपल्याला मर्यादा येणार आहेत, त्यामुळे आपण एक काम करू थोडंसं. आत्ता जर सध्या तुम्ही पाहिलात हे लाईन एलला पॅरलल लाईन एम आहे आणि हा ए आणि आपण कन्सिडर केलेला अँगल डी हे एकमेकांचे एक्सटेरियर अल्टरनेट अँगल होतात, ते सुद्धा इक्वल असतात. त्यामुळे डी अँगल आपण स्वतःसाठी समजला. लेट अँगल डी इज द एक्सटेरियर अल्टरनेट अँगल ऑफ अँगल ए. एचा एक्सटेरियर आहे असं समजून चालू, त्यामुळे अँगल डी सुद्धा होणार तो 100 डिग्रीचा होणार. म्हणजे एक्सटेरियर अँगल इक्वल असतात. आता या डी वरून आपण बी शोधू शकतो. म्हणजेच काय, बी आणि डी हे लिनियर पेअर झालेले आहेत, म्हणजेच त्या दोघांची बेरीज 180 असणार. देअरफॉर म्हणायचं अँगल बी प्लस अँगल डी इज इक्वल टू 180 बिकॉज दीज अँगल्स आर इन लिनियर पेअर. अँगल्स इन लिनियर पेअर. आता आपल्याला अँगल डी 100 डिग्रीचा माहीत आहे, ती व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट केली तर अँगल बी प्लस 100 डिग्री इज इक्वल टू 180 होईल. म्हणजे हा 100 डिग्रीचा असेल तर साहजिकच आहे हा जो बी अँगल मिळणार आहे तो 100 सबट्रॅक्ट होणार 180 मधून, म्हणजेच अँगल बी जो मिळेल तो 80 डिग्रीचा मिळेल. म्हणजे हा बी अँगल आपल्याला 80 डिग्रीचा मिळेल. आता बी आणि सी अँगल हे करस्पॉन्डिंग अँगल दिसतात, म्हणजे बी आणि सी तेवढेच असतील. मग त्यानंतर आपण म्हणू शकतोय नाव जेवढा अँगल सी आहे तेवढाच अँगल बी आहे, बिकॉज दीज अँगल्स आर करस्पॉन्डिंग अँगल्स. मग करस्पॉन्डिंग अँगल इक्वल असल्यामुळं बी 80 डिग्रीचा असेल तर सी सुद्धा 80 डिग्रीचा असेल. म्हणजे अशा पद्धतीने इथं आपण अँगल ए फाइंड आउट केला 100 डिग्री, अँगल बी फाइंड आउट केला 80 डिग्री आणि सी सुद्धा झाला तो 80 डिग्री झाला. तुम्ही वेगवेगळ्या अँगलनं जरी याला वेगवेगळ्या प्रकारे केला तरी चालतं आहे. फक्त इथं प्रश्नामध्ये एक छोटासा भाग राहिलेला आहे. अँगल ए इथं दिलेला आहे आणि याची खूण इथं केलेली आहे. एकतर ही खूण वरती पाहिजे अथवा अँगल ए इथं खाली पाहिजे. तुम्हाला ज्या पद्धतीने देतील त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. पुन्हा एकदा फास्टमध्ये रिवाईज करतो बघा काय केलं आपण या दोन अँगलमध्ये पहिला बघितलं हे दोन इंटेरियर अँगल होते जे इक्वल नसतात, सप्लिमेंटरी असतात. म्हणजे दोघांची बेरीज 180 असते कारण हे इंटेरियर अँगल्स आहेत. यावरून आपण ए या अँगलचं मेजरमेंट शोधलं 100 डिग्री आलं. नंतर ए वरून आपण डायरेक्ट इथं नाही येऊ शकत बीवर,
मग एकतर एवरून तुम्ही इथं आला चालेल, इथून पुन्हा इथं आला चालेल, काही अडचण नाही. समजा एखाद्याने इथं डी लिहिला तर म्हणायचं डी इज द लिनियर पेअर ऑफ ए, त्यामुळे हा 100 असते, त्यामुळे हा 80 मिळेल. आणि हा सेम आहे म्हणायचं करस्पॉन्डिंग अँगलमुळं. तुम्ही कुठल्याही पद्धतीने जा, परंतु बीचं माप 80 डिग्रीच मिळणार आहे. आणि एकदा बीचं 80 मिळालं, सेम वे सी सुद्धा 80 असेल, कारण हे दोन करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. आता अशाच पद्धतीचं अजून एक उदाहरण पाहूया. इन द ॲडजॉइनिंग फिगर लाईन पी पॅरलल लाईन एल पॅरलल लाईन क्यू, ह्या तिन्ही लाईन्स पॅरलल आहेत. म्हणजे ही दोन पेअर, ह्या दोन लाईन पॅरलल होतात, ह्या दोन सुद्धा पॅरलल होतात. आणि आम्हाला फाइंड अँगल एक्स सांगितलं आहे, एक्सचं मेजरमेंट विचारलं आहे विथ द हेल्प ऑफ द मेजर्स गिवन इन द फिगर. हा आपल्याला 40 डिग्री दिला आहे, हा 30 दिला आहे, आणि हा एक्स सगळा विचारला. तुम्हाला हा सगळा डायरेक्ट नाही मिळणार. पहिला या दोन पॅरलल लाईन्समध्ये ही एवढीच ट्रान्सव्हर्सल समजून ह्यातला फक्त निम्मा अँगल मिळेल. या दोन पॅरलल लाईन्स समजून ही ट्रान्सव्हर्सल घेतली तर यावरून फक्त ह्यातला हा अँगल मिळेल. म्हणजे हे दोघांचे भाग आपण सेपरेट बघायला पाहिजे. म्हणून आपण आपल्या सोयीसाठी काय करू, हा जो अँगल संपूर्ण एक्स दिला आहे त्यातला वरचा अँगल सपोज वाय असेल आणि खालचा झेड असेल असं इमॅजिन करून चालूया. आपण स्वतः जर आपण असे नाव दिलं तर आपण ते कन्सिडर करावं लागेल. लेट म्हणू आपण अँगल एक्स हा कोणा एवढा आहे, अँगल वाय प्लस अँगल झेड एवढा आहे असं धरून चालू. मग आता हा जो वाय अँगल आहे तो या 40ला अल्टरनेट अँगल करतो. नाव म्हणूया आपण, जर आपण वरच्या पेअरमध्ये पाहिलं तर ती जी लाईन पी आहे ती पॅरलल आहे लाईन एलला. मग या दोन लाईन पॅरलल आहेत, याचा अर्थ वाय आणि 40 डिग्री सेम असणार आहे. देअरफॉर म्हणायचं अँगल वाय इज इक्वल टू 40 डिग्री, बिकॉज हे जे आहेत ते अल्टरनेट अँगल्स आहेत. म्हणजे त्यावरून आपण वाय ह्या अँगलचं मेजरमेंट शोधलं 40 डिग्री. सेम वे जर आपण इथं खालच्या या दोन लाईन पाहिल्या तर या झेडचा सुद्धा हा 30 हा अल्टरनेट अँगल होतो. सिमिलरली म्हणू आपण, सिमिलरली जी लाईन एल आहे ती पॅरलल येते लाईन क्यूला. याचा अर्थ झेड आणि 30 इक्वल असेल. देअरफॉर म्हणू आपण अँगल झेड इज इक्वल टू 30 डिग्री बिकॉज ऑफ दीज आर ऑल्सो अल्टरनेट अँगल्स. म्हणजे आम्हाला मांडणी सोपी जावी म्हणून आपण एक्स अँगलमध्ये हे दोन घेतले. असं ज्यावेळी आपण स्वतः मनाने एखादं नाव त्या फिगरमध्ये ॲड करतो त्यावेळी ॲन्सर शीटमध्ये ती फिगर आपण ड्रॉ करायची असते. हे आठवणीनं लक्षात घ्या. आता आम्हाला अँगल वाय माहीत आहे, झेड माहीत आहे, त्या दोघांची सम केल्यानंतर आपोआप आपल्याला अँगल एक्स मिळणार आहे. देअरफॉर म्हणायचं अँगल जो एक्स असेल तो म्हणजेच अँगल वाय प्लस अँगल झेड एवढा असणार आहे. म्हणजेच तो 40 प्लस 30 केला तर जेवढा म्हणजे 70 डिग्री येतो. म्हणून अँगल एक्स जो असेल तो 70 डिग्रीचा असेल. तर या पद्धतीनं आपण प्रॉपर्टीज ऑफ अँगल्स मेड बाय पॅरलल लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल, म्हणजेच हे जे करस्पॉन्डिंग अँगल, अल्टरनेट अँगल आणि इंटेरियर अँगल्स आहेत त्यांच्या प्रॉपर्टी काय असतात जर लाईन पॅरलल असतील तर, त्या प्रॉपर्टी आणि त्यावरील आधारित उदाहरणं पाहिलेली आहेत. तर याच प्रकारचं अजून एक दोन उदाहरण जे काही प्रॅक्टिस सेटमध्ये आहे ते तुम्ही कंप्लीट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, 8वीच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. थँक्यू.